केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी बऱ्याच वेळेला अपघाताने पालकमंत्री झालो, परंतु ज्या ज्या गोष्टी छोट्या आहेत परंतु त्या छोट्या जरी असल्या तरी त्याचं महत्व फार मोठं आहे। एक या अगोदरही बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न केलाय की पत्रकारितेची सुरुवात जी आहे ज्या जांभेकरांनी केली त्यांचं मूळ गाव हे सुद्धा सिंधुदुर्ग देवगड, त्या ठिकाणी सुद्धा आदरणीय आमचे सर्वांचे नेते दादांनी त्यावेळेच्या काळामध्ये पुढाकार घेऊन त्या गावाला त्यांचं जन्मगाव म्हणून तिथे त्यांचं असणारं पूर्वीचं घर यासाठी काही निधी उपलब्ध करून दिला, पण त्याचं संवर्धन जे व्हायला होतं नंतरच्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून व्हायला हवं होतं, त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं आणि मग कुठेतरी कोणीतरी बाहेरून येतं आणि मग आम्ही त्याचं संवर्धन करतोय अशा प्रकारच्या आविर्भावामध्ये वागणारी काही मंडळी मी पाहिली। माझी पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती आहे, कलेक्टर साहेब इथे आहेत, मी गेल्या वेळेलाही कलेक्टर यांना सांगण्याचा प्रयत्न केलाय की याला ठोस तरतूद करणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो दिवस जो आहे तो दिवस सुद्धा शासनाच्याच माध्यमातून, मग निवडणुका असो किंवा नसो, आचारसंहिता लागो किंवा न लागो, जर तिथला असणारा कोणी प्रमुख हा त्या ठिकाणी जाऊन त्या कार्यक्रमाला जर उपस्थित राहत नसेल तर तिथला असणारा कलेक्टर असेल, तिथला प्रशासनातला असणारा प्रमुख जो व्यक्ती असेल तो त्याची निगा आणि दुरुस्ती याची व्यवस्था करेल। त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टी, प्रथा आणि परंपरा येणाऱ्या काळात सुरू झाल्या पाहिजेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।